आमच्या घरातलं सगळ्यात पहिलं कन्यारत्न, त्यात सगळ्यात सुंदर, त्यामुळे काय विचारायचं कामच नाही. कारण पप्पा आहेत ना आमचे, तर तशी पूर्णपणे दिसतं असं सगळंच म्हणतात आहे की नाही काही. आणि मी शेंडेफळ आहे, तर आमच्या दोघींमध्ये खूप मोठा गॅप आहे. म्हणजे मध्ये आमच्या जवळपास मला वाटतं 18-20 वर्षाचा गॅप असेल आपल्या दोघीला की नाही. तर त्यामुळे मग आणि नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता आम्ही चहा घेतोय. खूपदा विचारलं जातं की तू बहिणी कसं काय दाखवत नाहीस किंवा काय, तर होते असं की बऱ्याच वेळा सगळे कॅमेरा फ्रेंडली नसतात. तर आज दाखवते मी माझी मोठी ताई. तर इकडे वहिनी बसलेल्या आहेत, इथं आई आहे आणि इथं ताई आहे. तर आम्ही जय हरी ती अध्यात्मामध्ये आहे, त्यामुळे ती नेहमी असं म्हणजे आपण म्हणतो ना गुड मॉर्निंग गुड नाईट, तर ती जय हरी म्हणते. आणि हे एक प्रकारे छानच आहे. तर आम्ही आता चहा घेतात आणि शंभू वगैरे झाली, ती रात्री आली आहे. तर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग सगळं छान फ्रेश फ्रेश शूट करू. वहिनींना वेट होत नाही त्यांचा टोस्ट चहामध्ये. तर मला म्हणलं तुमचा आता इंट्रो, तर माझा चहा थंड होते. चला आम्ही चहा घेतात आणि मग पुढे कंटिन्यू करू. मंदिरातली मागच्या वेळी बाप्पा सोबत होते म्हणून मी घेतली नाही तेवढी. हा हा, बाईनं पण केले का गुरु? ते म्हणत होती ना ती म्हणून म्हणते. हा हा आहे इथं म्हणून. हा, मला लय जणी म्हणलं एका व्हिडिओ तू येडाईचा व्हिडिओ पाठवला होतास बघ, ते व्हिडिओ मी टाकला होता. त्यावेळेस मला लय जणी म्हटल्या लांबजण्यातल्या की ते ताई इथं येतात जर ह्याला तुमच्या बहीण आहेत का? हा हा, ले लो घ्या. आज बेत आहे. तर इथं मस्त असं पुरण शिजते पाहू शकता तुम्ही. आणि खरं सांगायचं तर ताई रात्रीच आलेली, परंतु ती त्यावेळी कम्फर्टेबल नव्हती व्लॉग शूट करायला. आणि त्यानंतर सकाळी तिचं मतपरिवर्तन झालं. मे बी तिने कमेंट्स वगैरे बऱ्याचशा वाचल्या असतील, त्यामुळे तिला वाटलं असेल की नाही आपण जाऊया व्लॉगमध्ये किंवा काय तिलाच माहिती. सो त्यानंतर मग आम्ही सकाळी व्लॉग शूट करायला सुरुवात केली. कुठून आणले आंबे? कुठून आणलेस? गावातून का मुरडून? एक नंबरच आहे. बबले समोरचा. A few moments later. तर आता आंघोळ वगैरे झालेली आहे आमची आणि पाहू शकताय म्हणजे आमच्या घरातलं सगळ्यात पहिलं कन्यारत्न, त्यात सगळ्यात सुंदर, त्यामुळे काय विचारायचं कामच नाही. कारण पप्पा आहेत ना आमचे, तर तशी पूर्णपणे दिसतं असं सगळंच म्हणतात आहे की नाही काही. आणि मी शेंडेफळ आहे, तर आमच्या दोघींमध्ये खूप मोठा गॅप आहे. त्यामुळे तुम्हाला आईच्या आणि माझ्या एज मध्ये मग आई लागले नाही म्हणतात की आजी आहे का तुझी, म्हणजे वयात गॅप वाटतं. म्हणजे मध्ये आमच्या जवळपास मला वाटतं 18-20 वर्षाचा गॅप असेल आपल्या दोघीला की नाही. तर त्यामुळे मग आणि ती उस्मानाबादला असते आणि देवाचं पण भरपूर करते. आता सध्या तिला मी प्रेशराईज करून नाश्ता करायला बसवलंय, म्हणलं सगळेजण सोबत करू कारण तिला देवाचं करायचं होतं. तर असं आणि आता काय सुशील आहे का, तर औसा पॅटर्नच्या आहेत आमच्या, औषाकडच्या आहेत बघा. पण एक आहे चांगला आहे का, पित्त पण होत नाही. तर चला आम्ही आता नाश्ता करतो आणि मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली ते. कारण की खूपदा मला इतकं सगळ्यांनी हे केलेलं की तुझ्या बहिणी का दाखवत नाहीस. तर कसं होतंय माहिती का,
मी वर्षातनं एकदा दोनदा येते, त्यावेळी ह्या ऑलरेडी येऊन तरी गेलेल्या असतात किंवा असं, पण यावेळी योग आलाय, रात्री आली होती, त्यामुळे म्हटलं चला. आणि आणखी एक की सगळे जणांना कॅमेरा समोर यायला पण आवडत नाही की नाही, तर तिची म्हणजे ती कॅमेरा फ्रेंडली यावेळी झाली, त्यामुळे म्हणजे चालतंय करूया आपण शूट, म्हणून मग मी घेतलं. तर बाकीच्या दोघी जेव्हा त्या स्वतः म्हणतील की हा चालतंय मला, मग त्यावेळेस त्या दोघींचं घेईन. पण हिच्यावर लक्षात घेऊ शकता की त्या दोघी कशा असतील. चला म्हणजे दिसायला एक अंदाज काढू शकतो. चलो अभी खाना खाते आपण. नाही घरातले संस्कार लय मॅटर करते. आमच्यात हे मला म्हणते तेवढी चेंगट असतो, मी मला म्हणजे ते आपल्या सगळ्यात पप्पांमधून आलेलं आहे ऑटोमॅटिक, त्यामुळं. आणि ते गुण इतकं प्रकर्षाने आलाय विशेषतः की ताईच्या घरी असेल, बहिणबाईच्यात असेल, म्हणजे ते ऑटोमॅटिक आल्यामुळं बरोबर माणूस त्या ह्याच्यानेच पैसे वाचवायला. काय म्हणले तर गप्पा टप्पा मारत मारत आमच्या इथं नाश्ता चालू आहे. आणि ती एवढी जास्त ओपन अप होत नाही आहे, कारण फर्स्ट टाईमच कॅमेऱ्यासमोर आली आहे. सो तुम्ही सुद्धा समजून घ्या, कारण की सगळ्यांना कॅमेरा फेस करणं आणि ते लगेचच बोलतं होणं पॉसिबल नाही. हे असं मिळून मिसळून नाश्ता करणं, गप्पा मारणं, हे कोल्हापुरात प्रचंड मिस करते मी. आणि त्यातून दोघी बोलायला म्हणले आता चला आपण आपल्याला आणि का कसं आहे माहित आहे का, म्हणजे आमच्या दोघात बहीण भावंडाचं नातं लागतं ना, मग आम्ही दोघे एक होता. आणि सगळेच पप्पा तिकडून म्हणजे पडती बाजू तिकडून होते पप्पा, यांना येते राग तिकडूनच होते सारखं. दाजी आणि ह्यांच्यात सारख्या विचारांमध्ये आहे का नाही, आमची ही आणि दाजी दोघात साम्य विचार. ही दाजी आहेत का थोडी चिडकी येते. बघा वहिनींकडे कॅमेरा फिरवला नाही ना की मग ते किती जास्त बोलतात हे आता तुम्हाला समजेल. कोण चिडलं तर कोण शांत व्हावं लागतं. खरं तर कधी ते दोघं श्रीजरा तर भजी करण्यासाठी ताईने बेसन पीठ वगैरे मस्त मिक्स करून ठेवलं, त्याच्यामध्ये मिरची ओवा टाकले. साखर आणि गुळ किती पुरण आहे? अर्धा किलो मिक्स टाकलं म्हणजे काय होते, या पिवळ्या पण होतात आणि चवीला गुळावणी पण. आता पूर्णाला चटका द्यायला तिथं पाहू शकतो बघा. आणि आपल्याकडे शक्यतो जर्मन जास्त यूज करतात आहे की नाही, लेझर मध्ये जर्मनचे भांडे वापरून. पण आपल्याकडे सरा जर्मनच असते. आता स्टील मध्येच जास्त आहे, स्टील किंवा मग स्टीलची आहेत की पातळी पण करपायला म्हणून मग करप देतात कसं काय की, म्हणून मग का जर्मनच. जसं वहिनी म्हटलं की स्टील का वापरत नाही, तर त्याच्यामध्ये लवकर कुठलाही पदार्थ करपतो. तर याच्यावर काही सोल्युशन असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे काही पर्यायी व्यवस्था. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर आता पुरण शिजलेलं आहे, तर मी वाटून देते वहिनींना. आणि मी वाटत होते पण मध्येच परत आई आली, आणि आई तर आई आहे बस, त्यापुढे काही बोलूच शकत नाही बरोबर. पुरण मी वाटायले होते तर मला उठवलं आईनं पुरण वाटताना. का उठवलं? मला येत नाही वाटायला. इकडं भात लावलाय. भात माणसात काही जणांना इंद्रायणीचा भात आवडतोय, म्हणजे आई वगैरे नाही का असं चिकट भात छान लागतं मग. आणि एक पार्टी आहे वहिनी यांची, हे तरी तर नाहीत आता गावाला गेलेत लांबजण्याला, पण वहिनीला ह्यांना आणि मला थोडं थोडं कधी कधी असं म्हणजे मोकळा भात असते तो आवडते, त्याला फोडणी पण मारली तरी भारी वाटते. आई मध्ये काय तसलं कशाने आहे खायला की बद बद खाली सांगत ती आई मध्ये चिकट छान लागतं, त्यामुळे मग दोन मिरच्याचं खायला आवडतं आपल्याला. गेल्या वर्षी आलेलं होतं का, काय केलं सपक आमटी, तिखट आमटी, पुरण रेडी आहे की नाही? रेडी रेडी.
मग आपल्यात घरी कुणी पाहुणे आले किंवा मग काही सणवार असला की आपण पुरण घालतो आणि पुरण घातलं की तळण हे आपसूक येतंच, त्याशिवाय ते अर्धवट वाटतं असं आमचे पप्पा तरी नेहमी म्हणतात. आणि त्यामुळे मग आज तर ताई होती त्यामुळं पुरण घातलेलं, तर त्यासोबतच इथं दिसत असेल तर मी आता तळण तळते, ज्याच्यात कुरवड्या, पापड्या, भजे ह्या सगळ्या गोष्टी फ्राय करून घ्यायच्यात. तर पाहू शकताय, कारण माणसं जास्त असली की जास्त क्वांटिटीमध्ये त्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर एक डबा ऑलरेडी वहिनींनी भरून ठेवलाय. मी जे तळलं होतं तर ते एका डब्यात त्यांनी शिफ्ट केलं. तर या इथं दिसत असेल बघा, हे एवढं तळून झालेलं आहे, त्यासोबतच हा डब्बा एवढं तळलं आहे. आता मला कांदा भजी तळायची आहे, मिरची भजी आणि कांदा भजी, आणि त्यानंतर मग भेटते तुम्हाला. आणि कसं असतं बघा, पुरणाचा वगैरे स्वयंपाक असला की एकटीला खूप लोड येतो, याचा मला अनुभव आहे. त्यामुळे मग मिळून केलं तर ते पटकन होऊन जातं आणि वहिनीला पण लोड नाही आणि आपल्याला पण असं होतं. दारात आमच्या गोरोबा काकाचं मंदिर आहे आणि तिथे सप्ताह बसलेला, तर तुम्हाला मधून मधून तो आवाज येत असेलच. कढईत तेल तापायला ठेवलंय आणि एक डॉट टाकून पाहिलं की तेल तापलंय का नाही ते. आणि आता मग मी भजी तळून घेते, दिसत असेल तुम्हाला. आणि ताई कीर्तनाला गेली आहे समोर, तर तोपर्यंत म्हटलं आपण पटकन ह्या गोष्टी आवरून घेऊ, जेणेकरून ती आल्यानंतर सर्व करता येईल. सो पाहू शकता इथं मस्त अशी भजी आपली रेडी होते. असली मिरची पण भजी करते. ह्यानी तर कांद्याचे असले भारी भजे, बाबा बाबा, नुसतं कांदा उभा चिरायचा, पाणीच घालत नाहीत कसलंच. आपण त्यांनी आल्यावर करून कसलंच पाणी घालायचं नाही, तर एवढं भारी करतात का नाही गाई. तर आता आणि 5 बॅचेस बाकी आहेत भजीच्या, तर त्या पण मी पटापट फ्राय करून घेते. पुरणाची पोळी बनवत आहे. देऊ का चिरून? काही भागामध्ये तेलाच्या पोळ्या असतात, पीठ वापरतच नाहीत अजिबात, पीठ आणि खापरावर भाजतात. ती ही सुद्धा किमताना सुद्धा तूप तेल घालून कणिक बघितलीस की तू कशी ते जवळपास तूप तर केवढं वापरतात गाई, तेल तूप पाणी आणि तूप वापरतात. पोळ्या म्हणजे तयार बसते आपल्यासाठी, पण अशा केरड्या खालून वरून घालायची. होय होय, मग ती नोकरीवाले एवढं भारी दिसायला त्याच्यात का नाही. अयो काय इकडे बघा, इथे टोळी टोळी मँगो गोड आहे. आज लिंबीच्या आजच्या पोळ्या खायच्या. ॲक्च्युली मी तळण तळत होते ना, तर त्यावेळी ताई म्हणली होती की मी पुरणपोळ्या बनवते, आणि ती मंदिरात गेली, मग तिकडेच कीर्तनाला बसली. त्यामुळे वहिनी आईला म्हणतात की तुमच्या लेकीच्या हातच्या पुरणपोळ्या खायच्या, आणि म्हणून आई म्हटली की मी बनवते, काही प्रॉब्लेम नाही. सो त्यासाठी आईने पुरणपोळ्या बनवल्या, मी भाजल्या, आणि वहिनी इकडे रस करतात दिसत असेल तुम्हाला. आणि मध्येच या चिल्या पिल्ल्यांचं येणं, खुर्चीवर बसणं, गोंधळ घालणं चालूच आहे. आणि हे नेहमी चालू असतं खरं. ते तिघं एकत्र असले ना की जगातले सगळ्यात सुखी प्राणी असतात. चिकू, श्री आणि शौर्य, म्हणजे त्या तिघांना कुणीच लागत नाही. इवन जेवायला पण नाही दिलं एक वेळ तरी चालेल, पण मग ते मिळून इतकं छान आनंदाने खेळतात, भांडतात, परत आणखी बोलतात. हे कायम सुरूच असतं. कुरवडी, पापड, भजी, पुरणपोळी, रस, इकडं पोळ्या चालू आहेत बघा, रस, आमटी, राईस. झालं आमचा पूर्णाचा स्वयंपाक, पप्पांचं जेवण झालंय आणि चिकू, शौर्य, श्री यांचं पण आटोपलंय. तर आता आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसू, कारण आता जवळपास 12:40 झाले दुपारचे, आणि आता जेवण करणार आहोत, है की नाही. मला बसलोय, पाहू शकताय. आणि काय बनवलंय काय नाही ते पण दाखवते. आज सगळ्याचं कॉन्ट्रीब्युशन आहे जेवणामध्ये, याचं एक त्याचं एक असं. पण तरी पण म्हणजे कसं बघा, बऱ्याचदा आपण फॅमिली सोबत जेव्हा गप्पा मारत स्वयंपाक करतो ना, तर त्याची मजा काही और असते, आणि त्यात वेळ कसा जातो ते पण कळत नाही. आणि कोल्हापुरात असं होतं की आता कधी होणार, आता कसं, असं. तर थोडा फरक तो निश्चितपणे चला दाखवते. तर चला आता जेवण करून घेतो आम्ही, आणि पाहू शकता की ती भारी दिसते. गजऱ्याच तुम्हाला काल ते आलं नव्हतं का,
आल्या होत्या त्या गेल्याच नव्हत्या काय? कुठं होत्या मग त्या? कुठले आहेत त्या? त्याला जेवण वगैरे झालंय आमचं मस्त. ताई जेवायला नव्हती. छान आहेस की, किती भारी वाटत. असंच काय चुडे बसवायले बघा भाऊजडी. आणि जेवायला ताई मंदिरात गेली होती कारण काल प्रवचन होतं, त्यामुळे मग तिकडे ती प्रसाद घ्यायला गेली होती. रसपोळी तिच्यासाठी खास केली पण ती जेवली नाही. नाही आता जेवणच करणार आहे की काय, एवढं का नाही वहिनीने प्रेमानं बनवलेलं घेऊन चालले की. आणि म्हणजे 2 टाइम जेवता येतं तिथं आणि सोबत नेणार आहे ती टिफिन, त्यामुळे मग. आणि आता चुडे आमच्याकडे ना मुलगी जेव्हा जेव्हा सासरी जाते तर त्यावेळी चुडे आणि पाटल्या बसवल्या जातात. आणि चुडा म्हणजे नवरा आणि पाटली म्हणजे ननंद असं असतं ते. तर त्यामुळे मग आता चुडे बसवते, वहिनी बसवतात खरं तर. चला आता थोड्या वेळाने कंटिन्यू करते. पुळवीला तुझ्या लिकीला पुळवीला पुळवीला रे घेऊन आला असता तर जेवली नसते का? वहिनीने आता एक शब्द वापरला पण मी तो डिलीट केलाय. ते म्हणतात घ्या जरा ते बी का तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल, किती छान शिवाय देतात तुमच्या. तर आता वहिनी डबा भरत लागलाय ताईला द्यायचा म्हणून. आणि आय होप की तुमच्या आता कंप्लेंट्स नसतील. कार बनवायला मॉन्स्टर कार. अच्छा मॉन्स्टर कार होय, ते ठीक करताय. हो हाताला लागेल शौर्य. केलं हा आता अजून एकदा पडा. तुमचा चप्पल घेतला का? घेतला एक जण असते पळाली सगळी पळाली. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ताई पण आलेली तर तुम्ही पाहिलंच. आणि संपूर्ण ब्लॉग ज्याच्यात पुरणपोळी वगैरे होती तर मस्त असं जेवण केलं. आणि मला खरंच बाहेर आल्यानंतर असं थोडासा ग्लो आला आहे चेहऱ्यावरती. तर सांगा कमेंट बॉक्समध्ये. आय होप तुम्हाला निश्चितपणे आवडलं असेल. जर आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.